तर एवढं सर्व कडधान्य का भिजत टाकले तू? आता श्रावण आहे ना, मग श्रावणामध्ये रोज रोज टाकायला आठवण नाही होत नाही. आता आपले रोज उपास आहे, तर काय करते, हे आता एवढे चणे टाकलेत ना, यात अर्धे चणे आहेत ना, अर्धे चणे पहिले करायचे. म्हणजे तुला ते वार सांगते, अर्ध्या चण्याची भाजी सोमवारी करायची, अर्ध्या मटकीची भाजी मंगळवारी करायची, अर्ध्या मुगाची भाजी बुधवारी करायची. परत गुरुवार आला की नाही, मग गुरुवारी रिपीट मारायचा. परत पहिला आपण काय केलंय, चणे, हा ते रिपीट मारायचं पाठोपाठ. म्हणजे आपल्याला तीच भाजी पण खायला कंटाळा नाही येणार. आणि त्याच्यातूनच समजा आपली दुसरी भाजी कसली पालक भाजी वगैरे भेटली ना, तर ते आपण मध्ये करू शकतो. मी आता हे 3 वस्तू भिजत टाकलेले आहेत. नमस्ते, आधी कडधान्य भिजत टाकलेले आहे आणि ते 1 हप्त्याचे आहे. आता ते तुम्हाला ना भिजत टाकले आणि मोड आता कसे काढायचे आणि कशामध्ये काढायचे ते तुम्हाला मी नवीन दाखवते. असे रुमाल पप्पूचे खूप खराब करून टाकले मी, का माहितीये, असे मला कडधान्य बांधून ठेवायला. मी आता हा 1 रुमाल घेतला होता, 2 रुमाल शोधत होती, नाही भेटत. मग तो आता मी तुम्हाला दाखवते. हे आता मी कडधान्य कशामध्ये मोड आणायला ठेवते. आणि जे मम्मी ज्यामध्ये मोड आणणार आहे ते मम्मीला मी गिफ्ट दिलंय, स्प्राउट मेकर. हे तुम्ही सर्च करू शकता ऑनलाईन. मी जे काय मागवतो ना सर्व ऑनलाईनच मागवतोय. आता मम्मी तुम्हाला हे कसं युज करायचं ते दाखवेल. याच्यामध्ये बघा दाखवलेलं पण आहे चित्र, डब्यामध्ये कसं भिजत टाकायचे. आणि आपण रात्री भिजत टाकायचे आणि दुसऱ्या दिवशी जसे आपण कपड्यामध्ये मोड काढायला ठेवतो ना बांधून, ते मोड काढायला बांधून नाही ठेवायचे, ते आपण डब्यात ठेवायचे. आता कसे ठेवायचे ते मी तुम्हाला दाखवते. हा 2 डब्याचा डब्बा आहे, 3 डब्याचा सुद्धा येतो, 1 डब्याचा सुद्धा येतो. हा, तुम्हाला समजेल. आता आम्ही 3 डब्याचा घेतलाय. हा 2 डब्याचा, हा 2 डब्याचा आपण घेतलाय. हे 2 डबे, हे मेन 2 डबे. हा, नाही तर 1 डब्याचा पण येतो. म्हणजे हा 1 डब्बा येणार, 3 डब्याचा म्हणजे असे अजून एक येणार. हा, आता याच्यामध्ये काय करायचं पहिलं माहितीये का, पाणी ठेवायचं थोडं, असं पाणी ठेवायचं. म्हणजे 1 ग्लास टाकल्यावर, हा 1 ग्लास पाणी टाकायचं. त्याच्यावरती हा डबा ठेवायचा आणि आता या डब्यामध्ये आहे ना आपल्याला हे कडधान्य कोणतं पण तुम्ही ठेवू शकता. हे मी चणे घातले भिजायला. आणि हे सांग, चणे आपले 1 दिवस भिजवलेले आहेत. 1 दिवस भिजवलेले आहेत, म्हणजे 1 रात्र भिजत ठेवायचे आणि सकाळी आपल्याला जसं आपण करतो ना, मोड काढतो ना, तसंच करायचं. म्हणजे 8 तास तरी पहिले भिजत ठेवा. हा, पण हे इथे गॅप ठेवायचा. तुम्ही कडधान्य त्याच्यामध्ये ठेवा, तुम्ही डबा भरून ठेवला तरी पण चालेल. आता मी पण तसंच करते बघा, कारण हे माझे आहे ना 2 टायमाचे चणे आहेत भाजीचे. इकडे चणे भरायचं काम चालू आहे. आपली तिकडे दिल बघा, कम्प्युटर आम्ही शिफ्ट केला तर दिल ते आतमध्ये चालले. दिल, तेव्हा तिला आतमध्ये जायचं. मम्मी कपाटात जाते का तू? येणार का बाहेर? मग कशी बाहेर येणार तू? बघा कपाट खाली करते बघा. मी बोलले ना कपाट खाली करायला पाहिजे तिला आतमध्ये जायला, तर ती स्वतःच काढते, कपाट खाली करते. हे बघा, असं आपण कडधान्य भरलं ना, इथे थोडा आहे ना गॅप ठेवायचा. ते कशाला सांग पप्या? मॉइश्चर असतो ना खाली पाण्याचा, तो वरती येण्यासाठी इकडे गॅप ठेवावा लागतो. हा, हे असं गॅप ठेवायचं. एवढा गॅप ठेवा, एवढा फिंगर असं आपलं, ही एवढी असं गॅप ठेवायचा. म्हणजे अजून सुद्धा गॅप ठेवू शकतो. हा, बघा असा गॅप ठेवा, त्यानंतर वरती ठेवा ते. आणि हा आता हे बटन इकडे आहे ना, तर आता दुसरा डबा आपण ठेवला ना, तर हे जर असं ठेवायचा. हे बघ, आणि बटन काय नाही, हे खोलून पण दाखवतो. म्हणजे इकडे होल आहे, म्हणजे आपला खाली जो बेसला जो पाणी आहे ना आपल्या इकडे ह्या ज्या डब्यात पाणी आहे, तो वरती मॉइश्चर त्याला देत जातं. आमचे बघा ते थोडेसे चणे उरले आहेत. आपण लगेच आहे ना, पहिलं काय करायचं माहितीये का, आपण जेव्हा कडधान्य भिजत ठेवतो ना रात्री पाणी ओतून, तेव्हा पहिलं आहे ना 2 पाण्याने स्वच्छ धुवून ठेवायचं. कडधान्य आपलं स्वच्छ पाण्याने पहिलं 2 वेळा धुवायचं आणि त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी ठेवून आपण झाकून ठेवायचे. म्हणजे भिजल्यावर आहे ना त्याच्यामध्ये ती पावडरचं वगैरे जात नाही म्हणून. तिकडे तिचं इम्पॉर्टंट काम, तिकडनं खाली नाही झालं तर इकडून खाली करते. कुठून तरी तिला खाली पाहिजे. कुठे जायचंच आहे तिला आतमध्ये. आता इकडे बघा ते इथे बघा आपलं हे झालंय. आणि डब्बा न हलवता, कारण खालचे चणे ना लॉक नाही झाले पाहिजे. खालच्या चण्यामध्ये तो गॅप राहिलाय ना आपला इकडे, असा आपण गॅप ठेवलाय ना, तो गॅपच राहिला पाहिजे. आता आम्ही जरी हा उचलून ठेवू कुठेतरी, पण तो आम्ही गॅप बघू आणि ह्याला असंच ठेवू. ते स्प्राउट हे गॅप असला पाहिजे, कारण मॉइश्चर वरती आला पाहिजे, नाही तर हे खराब व्हायचे आपले 2 दिवसात. पण चांगलं आहे ना ते. गटली बांधून ठेवा, रुमाल शोधा, कपडा शोधा,
आणि ते बांधून ठेवा, त्याला परत दुसऱ्या दिवशी पाणी मारा, ते टेन्शन नाही. मला तर बाबा आवडला डबा. आता मी तुम्हाला दर दिवसानंतर म्हणजे एक दिवसानंतर मी तुम्हाला दाखवेल आता उद्या काय चेंज होत दाखवणार आहे. आम्ही. चल. थांब, तिला आधी हे देते बघू. थांब, तिला एक कपाट खाली करते. ये. आता इथे बघा आपले एक दिवस पूर्ण झालाय, म्हणजे पूर्ण 24 तास झाले त्याला. आता आपण जरा झाकण खोलून बघूया. त्याला जरा सुद्धा आम्ही हलवलं नाही. हे बघा पूर्ण स्प्राउट्स आलेत त्याला. आणि ती जागा जी भरलेली होती ती पण कव्हर झाली, कारण ते जास्त झालं ना. हे वरचं आता तुम्हाला खालचं सुद्धा दाखवतो. पूर्ण भरली. म्हणजे खालचं पाणी दाखवतो तुम्हाला आता. पाणी तसंच आहे. मी जरा फक्त इकडे गॅप परत केलेला आहे. म्हणजे स्प्राउट्स आपले इथे बघा परत मी इकडे गॅप करून ठेवलेला आहे. आता परत आपण झाकून ठेवूया. आणि तुम्हाला बघा बाहेरूनच दिसत असेल स्प्राउट्स किती आलेत ते. मस्त मोड आलेत आहेत. पूर्ण झाकण वरती आलं ना त्याचं. हे वरती आलं. आता ठेव तिकडे बघूया आपण. मला जास्त मोड आलेलं आवडतं. म्हणजे आपलं कसं माहितीये का, आपण जास्त मोड आलेली अशी भाजी केली ना, ते आपण पालकची वगैरे भाजी बनवतो ना, तशा पद्धतीने ती भाजी लागते आपल्याला. आपण ते मी ह्यांना 24 तासानंतर पण दाखवलं होतं ना. आता 48 आवर्स झालेत पूर्ण, म्हणजे 2 दिवस पूर्ण झालेत. मस्त आले. तो गॅप होता त्याच्यात पण थोडेसे पडलेत आणि मोड पूर्ण आले. आता ह्याच्यापेक्षा जास्त पण नको. एक उचल कोणता तरी. हा बघा मोठे शेंडे आले बाहेर. बघा केवढी मोठी आले बघा. हे झालं. आणि आपले चणे बघा एक उचलतो बघा. स्प्राउट्स एवढे मोठे आहेत बघा. हे बघा. आणि तिथं तो गॅप कुठे गेला. हा बघा हा गॅप. आता हे उचल आणि नंतर पाणी दाखवूया किती पाणी उरलंय. पाणी तसंच आहे बघा. हा, ते पाणी कसं माहितीये, थोडासा त्याला थंडावा पाहिजे ना, ओलावा त्याच्यासाठी पाणी. पण मस्त आहे ना, आपण कपड्यात बांधण्यापेक्षा पण कपडा कुठे रुमाल शोधत राहणार सारखा. आता मी आपले जास्त घातले. कशी माहितीये, मुळालेली भाजी असली की चांगली असते ना. त्याची रेसिपी आता मी भाजी बनवून दाखवते. तू इकडे रेसिपी बनवते पण आपली दिल बघ बाहेर बघत बसली. आणि दिल आमची सारखी झोपत नाही. कमेंट होती ना, दिल झोपून राहते. दिल कधीच नाही अशी दिवसाची झोपत, कारण तिला ती एकटी असल्यामुळे ती पडून राहते आपण कामात असल्यावर. आता ती सारखी बाहेर बघत असते. दिलला हवा दरवाजा उघडा. चला दिलचा दरवाजा उघडूया. बघ बाहेर बघत बस. आता मी तुम्हाला आहे ना ह्याची मस्तपैकी भाजी करून दाखवते. ह्याची भाजी त्याची नंतर दाखवते. 2 व्हिडिओ होणार. 2 व्हिडिओ करायचे. हे नंतर बनवते ना. मग आपण ठेवूया एकच झाकण ठेवायचं याला. मग एक कडधान्य भिजत ठेवलं ना की त्याला एक डबा ठेवायचा. हा डबा काढून ठेवायचा. मी इथं 2 डब्बेवाले घेतले. तुम्ही 3 वाले सुद्धा घेऊ शकता. 3 वाले सुद्धा घेऊ शकता. मूग, मटकी आणि चणे. आपल्याला जो कोणतं कडधान्य पाहिजे असेल ना मोड काढायला, तर ते तसे ठेवायचे आपले कडधान्य भिजायला. जसे कपड्यात बांधत तसे झालेत ना. तसे झाले. बाहेर थोडासा पडला पाऊस, जास्त नाही पडला पाऊस. आणि सर्व घरं बिरं बंद असतात, दुकानं बंद आमच्या बाजूचे सर्व. आणि तुम्ही घंटी ऐकते. घंटी बघा हा आमचा पाव अंडीवाला असे येतात घरासमोरच. आणि तुम्ही इकडे बघा नवीन कुंडी लावली मम्मीनी. ह्याच्यात गहू रुजत घातले दिलला खाण्यासाठी. का आमची दिल दुर्वा खाते ना, मग तिच्यासाठी ठेवलेत. आता कधी येतात ते दाखवतो तुम्हाला. मूग आपले भिजत टाकलेले असलेले ना, तर हे असे धुवून घ्यायचे परत. आता हे मूग बघा स्वच्छ धुतले. आता आपल्याला आहे ना याच्यातली जर सालं काढायची असतील ना, पण तसं म्हणाल ना तर तुम्ही सालं काढायची पण जरूरत नाही, कारण सालासकट ते मूग आपले खायला चांगले असतात, म्हणून सालं नाही काढायची. पण जरी तुम्हाला अशी म्हणजे काढायचीच असेल ना,
तर काय करायचं, असं मुगाच्या वरती थोडं पाणी ठेवायचं आणि आपल्याला झाकण मारून आहे ना थोडं शिजवून घ्यायचं. मी तुम्हाला दाखवते, कारण मी कधी साल काढत नाही, पण आज मी तुमच्यासाठी दाखवते. आणि ह्याला एक उकळी आली ना की त्याची साल आहेत ना ती सगळी वरती येतील एका बाजूला, मग ते आपण चमच्याने काढूया. आता आपल्याला ना भाजीच्या ग्रेव्हीसाठी आपल्याला हे थोडासा बघा खोबरा घेतलाय, थोडे शेंगदाणे 1 चमचा घेतलाय, 7-8 लसूणच्या पाकळ्या, थोडासा आलं घेतलाय, 3 हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. ही आता मी आहे ना जरा कच्चीच वाटून घेते. आता हे सगळं मी बारीक वाटून घेते पेस्ट पाणी टाकून. आता मी त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि आपल्याला बारीक ग्रेव्ही करून घ्यायची. हे बघा, हे इथे मी मूग शिजायला ठेवले ना, ते असे बघा, असे पहिले साली येतात, ते आपल्याला पाहिजे तर असे काढायचे, नाही तर नाही काढले तरी पण चालतील. आणि मी काढत नाही, कारण ते साली सकट आहे ना भाजी चांगली लागते असे, आणि पण त्याला खूप मेहनत लागते. परत हे चांगले चांगले त्याच्यात काढा, पण साली सकट भाजी आहे ना एकदम मस्त टेस्टी लागते. आणि आपल्याला अशी झटपट भाजी जर बनवायची असेल ना आपल्या ग्रेव्ही, म्हणजे आता मी बनवते तशी, तर तुम्हाला अशी आहे ना, आता मी जसे शिजायला ठेवले ना तसे आपल्याला 2 मिनिटं चांगले शिजवून घ्यायला लागतील. म्हणजे आता जशी मी पद्धतीची बनवते ना त्या पद्धतीची करायची असेल तर. नाहीतर माणसं काय करतात, कांदा खोबरा फ्राय करतात आणि त्याच्यामध्ये लगेच मूग टाकतात, ते पाणी टाकून शिजायला ठेवतात, ती शिजते भाजी. आता बघा इथे मी कढई ठेवली आहे, या कढईमध्ये आहे ना मी तेल टाकते, थोडासा तेजपत्त्याचा पान टाकते, थोडासा जिरा, एकदम छोटासा दालचिनीचा तुकडा, हा एक कांदा घेतलाय मोठा आणि बारीक कापून घेतलाय. तर पहिला कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा, आणि कांदा फ्राय करताना आहे ना फुल गॅस करायचा. म्हणजे मुगा खालचा गॅस पण मी बारीक केलाय. आता घालवला तरी पण चालेल, आता मी घालवते. कांदा बघ मस्त लाल झालाय. आता याच्यामध्ये आहे ना मी हा एक टोमॅटो कापलाय बघा, तो हा टाकते. दिल कुठे बघ जा, दिल दिल दिल. आता बघा आपला टोमॅटो कांदा आहे ना एकदम मस्त फ्राय झाला आहे. आता काय करते, याच्यामध्ये आहे ना हे आपल्याला वाटलेलं ग्रेव्ही टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना मी पाणी टाकते. त्याच्यामध्ये बघा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकते, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला. तुझा मसाल्याचा डब्बा दाखव. जर तुम्हाला डब्बा घ्यायचा असेल ना तर मी हे तुम्हाला हा रिकमेंड करेल, टप्परवेअरचा है ना. एकदम कडक आणि एकदम मस्त, एकदम जाड, एकदम तुटणार नाही फुटणार नाही. हे ब्रँड बघा, दिसली का, टप्परवेअर. पैसे जास्त आहेत पण छान एकदम प्रोडक्ट. आणि तो पण मला गिफ्ट भेटलेला आहे. हा, पण आमच्या सबस्क्रायबरने आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे. हा आमचा नवीन डब्बा आणि हा आमचा जुना डब्बा. ह्याला 30 वर्ष झाली, 20-30 वर्ष. 30 वर्ष होऊन गेली याला. हा 15 रुपयाचा डब्बा आहे त्यावेळीचा. हा याच्यामध्ये खडा मसाला भरलाय सगळा, आणि याच्यामध्ये आपला हे नेहमीचा मसाला. आता याच्यामध्ये आहे ना मसाला टाकून घेतलाय. आता त्याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवले आणि गॅस फुल आहे, थोडा बारीक करते. आपली 2 मिनिटं झाले बघा. आपली ग्रेव्ही पण आता मस्त बनली आहे. ती चांगली ढवळून घ्यायची. आता आपल्याला याच्यामध्ये विदाउट पाणी ओतायची गरज नाही, कारण आपल्याला मूग शिजायला ठेवलेले आहेत ना त्याच्यामध्येच पाणी आहे. अशी आपण ग्रेव्ही बनवली ना, अशी ग्रेव्हीचं जर आपण भाजी बनवली ना तर थोडे मूग आहे ना असे थोडे 2 मिनिटं शिजवून घ्यायचे. म्हणजे कसं आपलं ग्रेव्ही मध्ये टाकले ना ते मूग शिजलेले टाकले
की त्याच्यावर टाकले की 5 मिनिटं झाकण ठेवायचा मीडियम गॅसवर की आपली भाजी रेडी. नाहीतर तसे आपण अशी डायरेक्ट शिजायला टाकली, कांदा खोबरा वगैरे टाकून टाकतो ना आपण, तशी शिजायला आपल्याला अर्धा तास लागेल. हा. आता मी याच्यामध्ये आपलं मीठ टाकते आणि गॅस फुल केलाय. आता आपण समजा काळजी कधी घ्यायची असते, जेव्हा तेलामध्ये आपण फोडणी देतो, तेजपत्ता कढीपत्ता वगैरे टाकतो ना, तेव्हा काळजी घ्यायची, गॅस बारीक करायचा. आणि त्याच्यानंतर आपण जेव्हा ग्रेव्ही बनवतो त्याच्यामध्ये असं काय ओतायचं असेल ना, तेव्हा पण आपण गॅस बारीक करायचा. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते आणि भाजीला बघ एकदम सुगंध सुटलाय. अशी तुम्ही श्रावणामध्ये आहे ना, एकदा तरी अशा पद्धतीने मुगाची भाजी करा. जे पण डायटिंग बनतात ना, ज्यांना बॉडीमध्ये प्रोटीन कमी आहे, प्रोटीनसाठी आपण पावडर खातो, डब्बे खातो किंवा नॉनव्हेज किंवा अंडी खायला जातो, तर व्हेजिटेरियन म्हणजे हे सर्वात बेस्ट आहे. एक प्लेट घ्यायची, रोज एक प्लेट खायची. हा, आणि अशी भाजी बनवली तरी पण चांगली, त्याच्यामध्ये आलं लसूण. मग तुम्हाला प्रोटीनची कमी कधीच नाही होणार. हा, आता मी पहिला 2 मिनिटासाठी झाकण ठेवते आणि गॅस फुल ठेवलाय, कारण का ते आपलं ओतलंय ना, मग ते उकळी यायला पाहिजे, त्यासाठी मी 2 मिनिटं झाकण ठेवलंय. आपली 2 मिनिटं झाले बघा, छान उकळी आली एकदम. अशी पण सालं बाजूला येतात ना, अशी पण सालं बाजूला येतात ती बघ, पण ती काढायची नाही, काढायची नाही, साली सकट खायचं, साली सकट खायची तर आपल्याला सगळं न्यूट्रिशन सर्व भेटेल. आता काय करायचं माहितीये का, फुल गॅस ठेवला ना तर झाकण नाही ठेवायचं, आपल्याला लवकर भाजी पाहिजे असेल तर. आता काय माहितीये, जरा ते आटायला पण पाहिजे थोडी, तर थोडा आहे ना फुल गॅस करूनच ठेवते. तिकडे बघा आपली 10 मिनिटं बरोबर झाली आहेत. आणि मी अशी भाजी का ठेवली माहितीये का, तुला लागते ना चपाती बरोबर डुबवायला, आणि मला पण लागते ना भाता बरोबर. हो, म्हणजे कॉमन दोघांचं काम, दोघांसाठी ठीक आहे. आता तुम्हाला सांगतो ना, अशी एक प्लेट असं बघा, अशी तरी आली बघा, किती मस्त झाली ना. आता ही तुम्ही म्हणाली जास्त का भाजी झाली आहे, तर आम्हाला ते 2 टायमाला पाहिजे. माणसं विचारतात ना आपल्याला की आपण हेल्दी कसा राहतो. आता तुम्हीच विचार करा, हे जे मी आता 3 प्लेट खाणार, आज जे खाणार, समजा उरली तर उद्या खाणार, 2-3 प्लेट, म्हणजे किती प्रोटीन आपल्या बॉडीमध्ये जातो, नॅचरल प्रोटीन. त्याशिवाय मी खाते, मी पण भाताबरोबर खाते ना. मूग मटकी खाल्ली पाहिजे आपण, अशी मूग मटकी, चणे. आणि पण भाजीला एकदम स्वाद सुगंध सुटलाय बघ. हे पण मस्त आले, तरी पण सुटले बघ वरती साईडला बघ, है ना. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. काढून दाखवायला आमचा नवीन भांडा पण खूप जुना भांडा. 4 डबे आहेत. आता आपल्या घरामध्ये आपले 4-5 माणसं असतील ना, तरी पण तुम्ही अशी आहे ना एक भाजी बनवा, खूप मस्त झाली, एकदम छान झाली. आणि एवढा सुगंध सुटलाय ना, मस्तच. एक सर्विंग कशी वाटते भाजी, भारी एकदम. चला जेवायची सुरुवात करा. इकडे बघा, रेसिपी आपली एकदम रेडी आहे. आता मी एक चमचा घेतो आणि तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. चपाती बरोबर खायची आहे ना. आपण उसळ मिसळ कशी खातो, फक्त त्याच्यावरती चिवडा टाका, लिंबू पिळा, आपली उसळ मिसळ झाली. असा 1 बाउल तरी प्रत्येकाने खाल्ला पाहिजे, तर आपल्या बॉडीमध्ये प्रोटीन जाईल. म्हणजे आपण भाजी म्हणून नाही खायची, जेवताना भाजी म्हणून नाही खायची, आपली एक काय ते आपल्या याच्यासाठी न्यूट्रिशन जायचं पाहिजे, प्रोटीन आपल्या बॉडीमध्ये गेला पाहिजे. बाकी सर्व गुण आहे त्याच्यामध्ये, फायबर असं आपल्या हेल्दी आहे. जर आपण 1 बाउल तरी असा डाएट मध्ये खाल्लाच पाहिजे, दिवसाला तरी 1 बाउल असा रोज खाल्ला तरी काय फरक नाही पडत, तेवढं आपलं न्यूट्रिशन बॉडीमध्ये जाईल आणि तुम्ही हेल्दी राहा. तर रेसिपी एकदम छान आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा.